तर डोंबिवलीमध्ये महिला दिनानिमित्त लेझिम कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं। डोंबिवलीसह कल्याण तालुक्यातील 9111 महिला विद्यार्थिनींनी एकत्र येत सामूहिक लेझिम वादनामध्ये एक जागतिक वर्ल्ड रेकॉर्ड करून डोंबिवलीच्या शिरपेचात मानाचा तुरा खोवला। भाजप प्रदेशाध्यक्ष आमदार रवींद्र चव्हाण यांच्या डोंबिवलीकर एक सांस्कृतिक परिवार आणि कल्याण तालुका शारीरिक शिक्षण समितीच्या संयुक्त विद्यमाने हा उपक्रम राबवण्यात क्षण अविस्मरणीय होता। 9111 विद्यार्थी, या सर्व विद्यार्थ्यांनी मुलींनी विशेष करून नारी शक्ती म्हणून त्यांनी यामध्ये सर्वांनी भाग घेतला होता आणि तो रेकॉर्ड प्रस्थापित झाला।